कोण दाखवतो कसे काय मंडळी. वेलकम बॅक टू युअर न्यू ब्लॉग. सो मंडळी मी असे माझ्या आजोबांसोबत जे आईचे बाबा आम्ही बाबा बोलतो ना बाबा. होय होय बाबा माझा हिरो हा हसता बघा. तर माका बाबा आता आपण घातलेले शेणी दाखवू जाता म्हणजे मामीन घातले ना शेणी ते. तर आपण शेणी बघू जाऊया. बाबा गॅस संपला आता शेणी वापरू आहे ना. तुमची गॅस आहे तुमच्याकडे अजून हा. आमचं गोबर गॅस हा म्हणजे गोबर गॅस तो आणि आमचं ह्याचं पण गॅस हा सिलेंडर आणि आमच्याकडे चूल पण पेटा येतात ना बाबा. आणि आमच्या इकडच्या लोकांका जास्त महिने गॅस येतात म्हणजे 2-2 महिने येतात ना बाबा. 2 महिने येतात 2 महिने येतात कारण आमच्याकडे चुली पेटा येतात आणि गोबर गॅस वगैरे असतात लोकांकडे बऱ्याच. आणि शेती वगैरे असल्यामुळे गुरा वगैरे असतात त्याच्यामुळे गोबर गॅस जास्त चालतं इकडे. बाबा माका शेणी दाखवत चाललो तिकडे जाऊया. बाबाक नातवान काठी आणल्या ना बाबा खडसून आणल्या भैयान काठी. बाळू मामा पाया पडा गेलो नाही ते जातो मग 500 रुपये दिले आजीचे नाव. बाबा माका पैसे दिले नाही नातवाक पैसे देते या पंढरपुरात बाबा. सकाळी मग 500 रुपये देऊ तुम्ही घेऊन नाही तेवढे वरती बाबा होय गो खडे जात बोल हवे पळाले काय गो मी ते आदातले त्याच्यातच दिले. फुल खाऊ हवे इल्लेले लहाय लहाय म्हणून तो वयला नेलं. बाबा माका शेणी देखू गेलो हडे. हे बघा मामी शेणी घातल्यानच आणि सुकाक उभे करून ठेवल्यानच. हे बघा आई होती तेव्हा आई घाली ना बाबा. दोघाव घालीत आई आणि मामी. हे बघा बाबा इकूचे झाले तर कसे देतील शेणी. हे बघा इकतात बाबा शेणी. हो हे बघा नाही नाही ह्याच्यापेक्षा बारीक असतात हडे असं ते बघा थोडे उभे करू शकत. हे हाली घातले ना वाटतं ना. हे सगळे शेणी. जाऊया जाऊया तर बाबांकडे चिकू काढू गेलेले मी. काय बघतो बाबा काय बघते. चल जाऊया. मामांकडे मी चिकू काढू गेलेलो. मामांचा चिकूचा झाड आहे ते बाबा मग शेणी दाखवू गेलेलो घेऊन. तिकडून मामा येतात. काय दाखवून येतो बाबा. आता मार्च बाबा काजीत घेऊन चाललो आपल्या काजीत नाही तर हो काहीतरी दाखव घेऊन जात आहे बाबा. चिकू हिरवं काढलं मग अजिबात कच्चा होय तसं नाही. नाही बरोबर गोड गोड नाही पिको पिको हा हो. 4 चिकू पिको भेटलेले माका झाडावर चढण. घे मरे बाबा अर्ध चिकू हडसून घे होतो. बाबा जास्त चिकू खाणार नाही गोड असता म्हणा. गोड हा ना. मामाने लाकडा केल्या ना यंदासाठी. बेडल्या माडाची लाकडा ह्याची लाकडा ही बेडले माड होते ना. बेडल्या माडाची फळा घट्ट होत. येत नाही मरे बाबा घट्ट खूप आटकांसारखी दिसतात सेम. पण ही फळं खाणत नाही गरुडा खातात ना बाबा. जाऊया बाबाची काळजी बघूया. ऐसे बेडले माड खूप होते तोडून टाकल्याने. हे बघा मामांचे कलमाचे काळजी आहेत सगळे. बाबा कधी सकाळी 500 रुपये द्या होतस ना. आता दे भावाच्या खिशात पैसे असतात आता ठेवून दिलो होय मा. दिना ते काल हाडलेले ना अभ्यास सोसायटी बाबा माका देव होते 500 रुपये सोसायटी भरूची बाजूक ठेवून. नातीची द्या येईल बाबा. आता सरसकट कर्ज माफी आता होते. गेली 2 वर्ष बाबा आमका एकच गोष्ट सांगता कर्जमाफी होतेली कर्जमाफी होतेली होतेली.
आता सगळा महाग जाताला बाबा. महाग झाले म्हणून जाते स्वस्त हो. किती हाडे काढतले हे बघा, मामाची काजी होते पाटकडे सगळे कलमाची. काय तर मानदेवरी लागले तर मग हा. हे बघा इकडे लाकडा केल्यानंतर मामांनी यासाठी काजी आहेत. वरच्यासाठी खूप आहेत, इकडे तो कमी आहेत. किती वर्ष झाली मामा बाबा तुमच्या काजींका? 20 सालात म्हणजे 6 वर्ष झाली. 6 वर्षाची काजी आहेत. त्यांना असं यावया चल बाबा फिरायची आईली माझ्या अंगडा. इलेक्ट्रिक तुका भरती करून घेते. 90 झाला किलो 45 किलो आणला 45 वजन तुझ्यावर बघून वाटतं बाबा 45 किलो 105 आहे त्याने. हा मग तुका कसे घेणार असते बाबा? 15 किलो वाटता लागतं ना. हा. मे महिन्यात मग येईल ना ते बाबा आमचं खूप बारीक झालं. पावसात मग वापस पोहोचतो. हो आजोबा वारले मग तुका जाऊ गाव नसतं नाही इथे. म्हणजे आजी होणार लागले ना हा बाहेर नको जाऊ मग. भाऊची आवत नाही. मग कामात खेळतं हॉटेलात होतं. 15 रुपये मजुरी 15 रुपये मजुरी. अरे बापरे बाबा 15 रुपये मजुरी रवलेली. पण गेलो बॅगावा. हो 3 रुपयापासून 15 रुपये त्याच्यात मजुरी केलं ना बाबांनी. 15 रुपयेच मजुरी. 3 रुपयांनी तिथे गेलं. 3 रुपये एकटी किती आता झाली किती 150 रुपये. हो आता 150 रुपये. एकदम फळ्याचं कोपरं काढू एकट्याक ताप येत बघून हे बघा बेडल्या माडाची टाकल्याने इकडे कोपरं जाळू केलं तर सगळ्याचे वाहिले ना 20,000 भात पैक केला मग. हो कितकं नेल्यान तुमचा? तर थोडून नेल्यान सगळं नेलं मग ह्या कोपऱ्यातून. ह्या कोपऱ्याचं तर 20,000चा भात विकल्यानी. वा मस्त. ते जाऊया बाबा काळू पडतो. सांगा